सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हास्तरीय सुब्रतो मुखर्जी फुटबॉल स्पर्धेचा शुभारंभ कुडाळ तालुक्यातील वासुदेवानंद सरस्वती विद्यालयाच्या मैदानावरती करण्यात आला आहे। आज या ठिकाणी श्री वासुदेवानंद सरस्वती विद्यालयाच्या मैदानावर सुब्रतो मुखर्जी कप फुटबॉल स्पर्धेचं एक माणगाव पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचा सेक्रेटरी या नात्याने आणि या हायस्कूलचा क्रीडा शिक्षक या नात्याने उद्घाटन करण्याचं भाग्य लाभलं। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावर्षी विक्रमी संघांनी सहभाग घेतला। यावर्षी 34 संघांनी सुब्रतो मुखर्जी कप स्पर्धा सहभाग झालेले आहेत। यामध्ये मुलगे 17, मुली 17 वर्ष आणि 14 वर्ष मुलगे असा हा सहभाग मुलांचा आहे। या कोकणामध्ये पावसाळी सीझनमध्ये फुटबॉल हा लोकप्रिय खेळ आहे। जसा क्रिकेट आहे तसा पावसाळी सीझनमध्ये ही मुलं खेळत असतात आणि ह्या शासकीय क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेण्याची त्यांना संधी मिळते। पण या ठिकाणी जर एकंदर किट किंवा योग्य प्रकारचं जे साहित्य लागतं, शूज वगैरे, हे त्या मुलांना उपलब्ध होत नाहीत। पण हल्ली पालकांच्या सहकार्याने आणि शाळांच्या संस्थेच्या सहकार्याने मुलं ते उपलब्ध करतात। पण जर समजा याच्यामध्ये जास्त शासकीय अनुदान असं सहभागी शाळांना जर दिलं गेलं तर याच्यापेक्षा चांगला दर्जेदार खेळ ती मुलं करतील। यावर्षी 34 संघ जे सहभागी झालेले आहेत त्याच शाळांना जर खेळासाठी खास अनुदान दिलं तर ते किट वगैरे इतर सगळं उपलब्ध करतील। मुलांना म्हणजे हा खेळ असा आहे की डॅशिंग खेळ आहे आणि इंजुरीज हा जो भाग असतो नरम मैदान असल्यामुळे आणि पाऊस असल्यामुळे एक वेगळ्या प्रकारची उत्साह त्या मुलांना येतो। टडक जमिनीवर खेळत असताना इंजुरीज होण्याची शक्यता असते, पण भिजत खेळताना किंवा नरम या गवतावर किंवा अशा ओल्या जमिनीवर खेळताना दुप्पट चांगल्या ईर्षेने खेळ खेळतात। ह्या मुलांना सवय आहे पावसामध्ये भिजणं आणि शेतामध्ये काम करणं, त्याचा निश्चितच फायदा मैदानावर त्या मुलांना होताना दिसतो। शक्यतो शालेय मुलांच्या स्पर्धा ज्या होतात ह्या जूनमध्ये शाळा सुरू झाल्यानंतर जानेवारीपर्यंत नॅशनल स्पर्धा घेणं शासनाला बंधनकारक असतं आणि त्या अनुषंगाने तालुका, जिल्हा, विभाग, राज्य आणि नॅशनल स्पर्धाचं नियोजन शासकीय स्तरावर होतं। कोकणामध्ये मात्र ह्या जरी वातावरण चांगलं असलं तरी मुलांना शाळा सुरू होऊन जास्त सराव करायला वेळ मिळत नाही। त्यामुळे स्टॅमिना असूनही दर्जेदार खेळ किंवा अपेक्षित रिझल्ट कोकणातील खेळाडूंकडून मिळत नाही। मात्र शहरामध्ये मुलांना नेहमी खेळण्याची संधी मिळते क्लब जॉईन करून, पण या खेडेगावातील मुलांना ती मिळत नाही। हा एक वीक पॉईंट किंवा ड्रॉबॅक या कोकणातील मुलांना दिसतो। मात्र स्वतःकडे असणारं जे त्यांच्याकडे काटकपणा आहे आणि जुना खेळ आहे त्याच्या जोरावर एक चांगला खेळ करताना आपल्याला दिसतो। मुलांना एक वेगळाच आनंद असतो या ठिकाणी, कारण पाऊस बरसत असतो आणि त्याचप्रमाणे इथलं जे वातावरण आहे पावसाळी वातावरण, त्या वातावरणातही मुलं अक्षरशः एन्जॉय करतात हा गेम। या प्रॅक्टिसला अगदी खरं तर शाळा जूनमध्ये सुरू होतं 7-8 जूनला, पण आमच्याकडे 1 जूनपासूनच आम्ही शाळा सुरू करून मुलांची प्रॅक्टिस घेत असतो। मुलं मस्तपैकी एन्जॉय करत आहेत, कारण आपलं जे कौशल्य आहे या महिन्याभरातलं ते इथे दाखवत आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही 2 टीममध्ये आम्हाला विजय प्राप्त झालेला आहे आणि उर्वरित 2 अजून संघ हे व्हायचे आहेत। या आता जिल्हा स्तराच्या स्पर्धा आहेत, त्यानंतर इथे संघ जे पहिल्या क्रमांकाने विजय प्राप्त करतात त्यांना विभागावर जाता येतं। आपला जो कोल्हापूर विभाग आहे आणि विभागानंतर मग राज्य आणि त्यानंतर नॅशनल, अशा प्रकारे हे संघ सहभागी होतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।